तर आता बघा परत काही चेंजेस म्हटल्यावर आता काय, आता हे जे पडदे दिसत आहेत त्याला असं लावायला लागतं सर्वांना, नाहीतर मधून ना फट दिसते बघ. बरोबर आहे. तर आपण काय करणार आहे, आता हे तीन तीन पडदे असे कसे, एक बघा हा एक पडदा, हा दुसरा आणि हा तिसरा. सर्वांना असं चाप लावण्यापेक्षा हे पडदे आता मी काढणार आहे आणि ह्याच्या जागीच आपण एकच लांबच्या लांब पडदा इकडे, म्हणजे एक लांब पडदा इकडे मोठा आणि एक लांब पडदा इकडे. तर तुम्ही म्हणाल की एकच का नाही घेत मग, कारण इकडे मध्ये गॅप आहे बघा, तर मध्ये पूर्ण लांब नाही लागणार, तर त्याला दोन सेपरेटली घ्यायला लागणार आहे. तर ते असे दोन सेपरेट शिवायचे आहेत. त्यासाठी जरा मेजर घेऊया किती आहे. हा 7 फुटी आहे, तरी मी 7.5 घेणार आहे, कारण जो गॅप आहे ना गॅप, तो खाली कपडा राहिल्यामुळे ते हवा तरी जास्त पास होणार नाही. तर 7.5 फुटी हाईट आहे. आणि आता मला हे सेंटर पासून बघायचं आहे की किती लागणार आहे आपल्याला. तर आता मेजर घेतलेलं आहे. आता आपण जाऊया मार्केटमध्ये आणि पडदा शिवून घेऊया आपण. 2 पडदे लागतील आपल्याला. मी सांगितलं होतं ना, जसं जसं मला माहिती पडेल तसं तसं मी अपडेट करणार. आणि बाकी काय आता अपडेट करायचं ते आपल्याला करायचं आहे. आणि फायनल टचअप काय काय राहिलं होतं ना, त्या टचअपसाठी पण आता कलरवाले बोलवलेले आहेत. आणि आज शनिवार आहे, आज शनिवारचं मार्केट आहे, हो की नाही? मग शनिवारच्या मार्केटमध्ये पण जाणार आहोत. काही घ्यायचं तर असं खास नाही आहे, पण पावसाळ्याची चप्पल म्हणजे असं सगळं घ्यायचं आहे, छोटं मोठं सामान. बाकी काय म्हणजे काय बोलतात ते, भाजी वगैरे काही घ्यायचं नाही बाजारात ना. असंच जरा आज बाहेर जाऊन येतो. बरेच दिवसापासून आता रेस्ट मिळाले ना जरा ओमकारला पण. आता बुकिंग नव्हते जरा 3-4 दिवस, तर म्हणून विचार केला की आता जे उरलेलं काम आहे ना, जसं हे तुम्ही बघता ना, हे माझ्या पाठी हे सगळे पिवळ्या कलरचा हा जो काय म्हणतात ह्याला काय म्हणतात, हा लोखंडीचं लोखंडी ते काय काहीतरी आहे ते, मला पण लक्षात हा ते रूफला म्हणजे जे सपोर्ट करायला ज्याच्यातून हे बनवलेलं गेलं आहे ना, लोखंडी आहे मटेरियल. हा, ज्याच्यावरती पत्रा स्टेबल राहिला आहे, त्याला कलर करायचा आहे. आणि हे जेवढं दिसतं हे त्याला फिनिशिंग करायचं आहे. हे ऍक्च्युली हाय साफ, पण ते जास्त काम झाल्यामुळे धूल मिट्टी हे सर्व हे अगोदर बनवलं होतं ना, तर धूल मिट्टी उडल्यामुळे हे जर असं वाटतं की घाण आहे, पण घाण नाही. पण ते पेंट केल्यावरती हे कसं दिसतंय बघा, पेंट केल्यावर येल्लो डार्क तसं दिसणार. हे सर्व कलर होणार. त्यासोबतच आपला खालचा जो गेट आहे, गेट आपला मेन गेट बंगलोचा ते होणार. आणि उद्या इकडे जाळी लागणार आहे. हे बघा, उद्या इकडे जाळी लागणार आहे, म्हणजे हे पण प्रोटेक्टिव्ह राहील. आणि बाकी तुम्ही समोर आता हा अजून एक मार्केटमध्ये जायचं खरं रिझन सांगतो मी. मला खायचं आहे चायनीज. किती महिने झाले बाबा, वरती खाली करून चायनीज अंगातून निघून गेला पूर्ण. आणि बघा कोणाची एंट्री झालेली आहे, काकी ना एकदम आपल्या घरातल्या सारखं, म्हणजे माहितीये का, म्हणजे इथे टेरेसवर कपडे वगैरे काय होतात, कपडे वगैरे सुकवायला ठेवतो ना आपण, चादर वगैरे, तर सुकले ना की लगेच मग येते काढायला वगैरे, म्हणजे एकदम घरच्या सारखं. चला आता तुम्हाला दाखवतो की सनसेट बघायला कुठेच जायची गरज नाही. सनसेट तुम्ही समोरूनच इकडून बघू शकता बघा. हो, किती सुंदर वाटतं. सनसेट पॉइंट. तरी पण तुम्हाला आज फिरून दाखवूया आपण सनसेट पॉइंट. हा, म्हणजे असंच जरा त्यानंतर ना परत बुकिंग स्टार्ट होणार आहे कंटिन्यू, तर आम्हाला वेळ नाही मिळणार. आणि आपण हे स्टेप्स पण रंगवणार आहोत ना. हा, आणि हे जे रेड रेड दिसतंय सर्व, ह्याला मी अजून कलर देणार, डार्क कलर देणार. बघा, जाता जाता आमच्याकडे पाणी आलेलं आहे, तर बॉटल आपण व्यवस्थित भरून ठेवतो. तरी मध्ये उद्या भरायला लागला, आम्ही गेलो असतो बाहेर. पाणीचा टायमिंग नसतो इकडे, कधी पण येतो पाणी. आता सोयला लागले, नाही तर आधी यायचं संध्याकाळी, त्याच्या आधी सकाळी यायचं. आता परत स्विच झालं. तिथे गेलं तिथे फास्ट येतो ना जरा. चला मार्केट करायला. बुबू टाटा. गार वारा लागतोय. काजल खुश. आल्याला काय मिळालं काजलला? टंगडा खाणार ना आता.
स्टार्टर खाणार नाही. आम्ही पण खूप दिवसांनी खातोय ना. मी पण किती दिवसांनी खातो. काजलला काय फोटोज काढते. म्हणजे दिवस सोड महिने 8-7 महिने झाले बरोबर. आणि असं कधीतरी खाल्लं तर ठीक आहे हा, चालतं. चला मग आता फोटोज काढत बसणार का खाणार पण आहे. आता मी आमच्या फॅमिली ग्रुपमध्ये सगळ्यांना ना फोटो व्हॉट्सअप केलं म्हणजे जळवते सगळ्यांना. नवीन आलेलं बघा फ्राईड राईस हाफ. तुझा इकडे घे, दाखव इकडे घेच. वा वा आज पार्टी काजल. हाफ आहे फुल वाटतंय. आता भूक नाही लागणार ना काजल. बिलकुल नाही. आता किती पण मार्केट फिरा. आणि आम्ही बघा किती शिस्तीत आहे. सनसेटच्या अगोदर खायला घेतोय बरोबर ना. तुम्हाला लेफ्ट साईडला एवढी गर्दी दिसते. लेफ्ट साईडला गर्दी कसली माहिती काय, सर्व सॅटर्डे मार्केट लागलं. आणि जेव्हा सॅटर्डे मार्केट नसतो तेव्हा इकडे सर्व ते शेअरिंगवाले ते लागलेले असतात गाड्या आणि बसेस लागलेल्या असतात. पूर्ण मार्केट सॅटर्डे मार्केट आहे बघा. आपण पण जाणार आहे सॅटर्डे मार्केटमध्ये, पण त्याआधी आम्ही जरा एका ठिकाणी चाललो आहे, ते म्हणजे जेट्टी. बघायला जेट्टीमध्ये जाऊन बघतो की आता फिश आहे का अवेलेबल. 80% तर नसेलच, पण आम्ही तरी असं चेक करतो तुमच्यासाठी. जो आपल्या सॅटर्डे मार्केटचा रोड आहे ना, सेम रोडला जायचं आपल्याला जेट्टीसाठी. आणि त्यानंतर फक्त एक राईट मारायचं. काय दिसलं आपल्याला फिश? फिश काय दिसली माहिती आहे फक्त कोलंबी दिसली आणि जुने सुरमई दिसले. बांगडे होते, सुरमई होते, पण मोठे ते कोलंबी सुरमई असतात ती मला होती. ताजे वाटले नाही हा. आणि मला तर एकही मच्छी ताजी नाही वाटली. म्हणजे अशी आधी आम्ही मच्छी परचेस करायचो ना, कसं फ्रेश अशी ताजी चमक असायची मच्छीवर, चांगली कळते ना आपल्याला फ्रेश एकदम. पण हे बिलकुलच फ्रेश नाही वाटलं. कसं आहे ना, त्या बर्फातली ठेवलेले ते मच्छी आहेत. कसं वाटतं इकडे? मस्त वाटतंय. 1 वर्ष तरी झालं असेल ना आपण आलो नाही. लास्ट इयर आलेलो. हा कलर हा चूज केला आपण. हा घेतला आपण. इकडे चला आता आम्ही आलेलो आहे मार्केटमध्ये. शॉपिंग झालेली आहे आणि काजलला चांगला फिरवलेला आहे. चायनीज खायला दिलेला आहे आणि मांडवी बीचवर हवा खायला पण दिलेली आहे. सर्व खायला दिलेलं आहे. आता काय काय आणलं तुम्हाला दाखवतो बघा. तिकडे बघा शॉपिंगमध्ये काय आणलं आहे. हा एक बल्ब आहे ना, आपलं जे वरती स्मॉल बाल्कनी आहे ना, त्याचा बल्ब चालत नव्हता, तर एक नवीन बल्ब आणलेला आहे. आणि त्यासोबतच होमस्टेसाठी काय काय आणलं दाखवतो. होमस्टेसाठी हे आणलं आहे आणि चपाती द्यायला लागते ना आपल्याला पार्सल, चपाती किंवा काय पण, तर त्यासाठी असं हे आणलं आहे. आणि त्यासोबतच चपातीसाठी आणलं आहे. तर ते डबे कुठे आहेत डबे? हां, तर हे बघा, हे असे डबेसुद्धा आणले आहेत. म्हणजे भाजी बिजी द्यायला लागेल ना, तर 20 डबे घेऊन आले आहेत बघा. तसे 20 म्हणजे चपाती भाजी द्यायला होईल ते. आणि त्यासोबतच होमस्टेसाठी बघा काय आणलं आहे. हे असंच आपला नवीन आपल्या आपण जिकडे जेवण वाढतो ना, त्या टेबल आहे ना, राऊंड टेबल, तिकडे ठेवण्यासाठी हे आणलं आहे बघा. पूर्वीचं आपलं आकाश कंदील दिसलं. 1 कलर, हे जे होतं 2 कलर, 3 कलर, 4,
5 हे बघा ब्राईट बघितलं किती सहामध्ये झालं खूप ब्राईटनेस आहे. म्हणजे खूप ब्राईटनेस आहे म्हणजे नाईट ह्याच्यासाठी वापरू शकतो आणि मेन म्हणजे हे ह्याचं चार्जिंग ना हे चार्ज नाही होत हे सोलारवर आहे बघा सोलारवर आहे. म्हणजे उन्हात ठेवलं किंवा लाईटवर ठेवलं ना चार्ज होऊन जातो. मी ह्याच्यासाठी आणलंय जरा हे असं काढोखात असं सेंटरला ठेवलं ना आपण आपल्या टेबलच्या सेंटरला तर किती छान वाटेल आणि आजूबाजूला जेवायला जायचं डिम बल्ब सारखं. ह्या डीमच आहे ह्या डीमच आहे फर्स्ट डीम आणि सेकंड मध्ये हा असा डीम हा नको हा डोळ्याला लागतो हवाला ठीक आहे असं हे ठेवायचं कसं शेतात वगैरे वापरतात ना गावातले लोक. आणि कसं गावातलं सारखं आहे ना कंदीलचं, म्हणून मी हे घेऊन आलो कंदील. हे आपण हँगिंग म्हणून पण ठेवू शकतो पण नको आपण आपल्या जेवणाच्या टेबलच्या असं मधोमध ठेवूया आता नवीन जे गेस्ट येतील त्यांना जेवण आम्ही ह्याच्यात देणार ठीक आहे आणि इथे ते चार्जिंगचं पण आहे बघा, इकडे USB पण आहे. समजा सोलार मध्ये चार्ज नाही झालं तर आपला जो चार्जरचा वायर असते ना त्याच्याने पण चार्ज होतो आणि त्यासोबतच गार्बेज बॅग हे मॉब आणलाय. मॉब आणलाय मॉब आणि मॉब घरासाठी आणलाय. आणि जो फळा आहे ना फळा आपला जो जेवणाचा ताट किती ताटं ते लिहायला तर आपल्याकडे जे ताई काम करतात ना त्यांच्या मुलासाठी पण हवं होतं तर हे त्यांच्यासाठी घेऊन आलेलो आम्ही. आता शाळा चालू होणार ना तर त्यांना पण हवा होता. आणि फिश मार्केट हाय ओपन पण आता फिश ताजे आहेत की नाही ते मी उतरून बघितलं नाही फिश होते पण ते क्वांटिटी कमी मध्ये होते लॉट अशी व्हरायटी नव्हती कोलंबी जास्त दिसत होती आणि पापलेटं होती पण ती पापलेटं किती ताजी आहेत ते मला माहित नाही परत एकदा कधीतरी वेळ मिळाला तर जाईल हा पण आय गेस पुढे पुढे जाऊन फिश थाली हे कमी होणार कारण बोट्स 1 तारखेपासून समुद्रात जाणं आणि पकडणं बंद केलेलं आहे मोठी बोट्स पण आणि छोटे बोट्स पण तर फिश थाली देणं एक जरा टास्क होऊ शकतं आमच्यासाठी चिकन व्हेज आणि मटन थाली हे तुम्हाला मिळेल बरोबर. फिश थाली म्हणजे मग कसं ओनली फिश न खाता ड्राय फिश मिळणार सुकट म्हणजे सुकट बोंबील तरी हे पण- असं सगळं ह्यातलं मिळेल किंवा हे खाडीतले मासे पण मिळतात पण ट्राय करूया असेल पापलेट सुरमई बोंबील बांगडे आणि कोलंबी तर तुम्हाला ताट मिळेल ते 450 रुपीजमध्ये तर असे आम्ही आज फिरलो काजलला पण फिरवलं छोटी मोठी शॉपिंग होती काय असं शॉपिंग करायची नव्हती पण हे सर्व गरजेचं होतं हे सर्व गोष्टी तर आम्ही स्पेशली डस्टबिन बॅगसाठी गेलो होतो गार्बेज बॅगसाठी ओके आणि फिश मार्केटवरून बघायला गेलो होतो आणि घरी कॅश पण संपली होती कारण होमस्टे 2-3 दिवस बंद आहे म्हणून कॅश संपलेली आहे म्हणून कॅश ATM मधून काढायला गेलेलो आणि काय करायला गेलेलो आणि शनिवारचा बाजार सुद्धा बघायला गेलेलो पण झालं असं की आम्ही जेटीमध्ये गेलो त्यानंतर परत आपण मेन रोडला आलो तर बाजारात गेलो डायरेक्टली मग मार्केटमध्ये गेलो. आता होमस्टे बंद आहे ना 2-3 दिवस काय भरायला वाटत नाही सर्व काय आपल्याला आहे ऑलरेडी आहे भाजी वगैरे पण सगळे म्हणून असं काही स्पेसिफिक भाजी वगैरे आणायची आणि बाहेर म्हणजे मेन काहीतरी बाहेरचं खूप दिवसांनी खायला गेलो होतो रोज आपल्याच घरी खाऊन बोर झालो होतो म्हणून एकदाच. आणि असं तुमच्यासोबत पण होतो का जर एकदा चायनीज खायला वाटतं अरे खाऊया आणि नंतर एकदा चायनीज खाल्ल्यानंतर संपल्यानंतर असं वाटतं आता महिनाभर खायलाच नको है ना असं होतं मन असं भरून जातं हा एकदमच हे होतं की आता परत नको मग नंतर परत 2-3 1 महिन्यानंतर 10-15 दिवसांनी परत वाटायला चायनीज खाऊया पण आपण तरी खूप महिन्यानंतर आम्ही तो त्याच्याकडेच आम्ही 8 स्वतःच बोलला 7 महिन्यानंतर तुम्ही 6-7 महिन्यानंतर आलात तर एवढा गॅप झाला होता आता परत आम्ही नाही खाणार जे काय ते घरातलंच खावा आणि तुम्ही सुद्धा घरातलंच खावा आणि जास्त पाणी पिया आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा बाय बाय बाय.